नमस्कार, रुपालीज किचन यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते। तर फ्रेंड्स, आजच्या रेसिपीमध्ये आपण पुदिना चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत। ही पुदिना ग्रीन चटणी कटलेस, वडे, इडल्या, डोसा आणि उत्तप्पा याच्यासोबत खाल्ली जाते। त्याचबरोबर ही चटणी जेवणासोबत सुद्धा खाल्ली जाते। बऱ्याच वेळा काय होतं की ही चटणी काळी पडते किंवा तिला पाणी सुटतं, तर आज आपण काळी न होणारी आणि पाणी न सुटणारी घट्टसर अशी पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते बघूयात। चला तर त्यासाठी मग रेसिपीला सुरुवात करूयात। जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा। तर या ठिकाणी सगळ्यात सुरुवातीला मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचे आणि ह्या भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे भाजक डाळ टाकून घ्यायचे। भाजक्या डाळीऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळ देखील घेऊ शकता। तर त्याच्यानंतर 1 वाटी फ्रेश पुदिना घ्यायचा आहे। जर हा घेतलेला पुदिना ताजा नसेल तर ही चटणी काळी पडते, त्याच्यामुळे पुदिना घेताना एकदम फ्रेश असावा। पुदिना घेतल्यानंतर 1/4 वाटी फ्रेश कोथिंबीर घ्यावी। ताजी कोथिंबीर घेतली की लगेचच त्याच्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्याव्यात। या ठिकाणी लसूण जास्त न वापरता एकदम मोजकाच आपल्याला लसूण वापरायचं आहे। लसूण टाकून झाला की लगेचच 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्याव्यात। ह्या घेतलेल्या हिरव्या मिरच्या जास्त तिखट नसाव्यात। जर हिरव्या मिरच्या जास्त तिखट असतील तर ह्या मिरच्या कमीच वापरायच्या। आता ह्याच्यामध्ये वरून सैंधव मीठ टाकले 1/2 चमचा। ह्या सैंधव मिठामुळे ही चटणी खूप टेस्टी आणि चवदार बनते। त्याच्यानंतर 1/2 चमचा जिरेपूड टाकायची। जर जिरीपूड नसेल तर त्याच्याऐवजी जिरी वापरावी। ह्याच्यामध्ये वरून 1/2 चमचा धना पावडर टाकली। या ठिकाणी तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता। चवीनुसार मीठ टाकायचे। मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकून झाले। आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊयात। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा। तर अशा पद्धतीनं हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे। मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य वाटून झालं की लगेचच त्या वाटणामध्ये वरून 2 ते 3 चमचे रिफाईंड तेल टाकायचे। तेल टाकून झालं की लगेचच ह्याच्यामध्ये वरून 1/2 वाटी पाणी टाकू। या ठिकाणी पाणी मोजकंच वापरायचं आहे। जर पाणी जास्त झालं तर ही चटणी पातळ बनेल। पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकदा मिक्सरवरती फिरवून घेतले। तर या ठिकाणी तुम्ही रंग आणि टेक्स्चर बघू शकता। ही पुदिना ग्रीन चटणी बनवत असताना आपण या ठिकाणी तेलाचा वापर केला। ह्या तेलामुळं ही चटणी सर्वत्र पांगत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती काळी पडत नाही, अगदी जशीची आहे तशीच राहते। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चटणी छान टिकते, ती खराब होत नाही आणि काळी देखील पडत नाही। आजची ही ग्रीन पुदिना चटणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर प्लीज तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खाणे, मस्त राहा। धन्यवाद।